Hello friends, welcome to the official YouTube channel of Sakar Education Nashik, where the dreams come true. My name is Vinod Pohekar and I hope you all are safe and must be doing great in your studies. Students, today we are going to learn about the sentence and structures. Now, when I say sentence and structures, I mean we will be covering everything of a sentence in detail. That includes what does mean by the sentence itself, what are the various types of the sentences, what are the various parts of the sentences. Sometimes it may happen, a sentence may contain certain phrases and clauses. Now when it comes to the phrases and clauses, a sentence may become lengthy and students get confused due to that. After watching this video, you will be able to understand all kind of sentences in a simple way. Apart from this, we will also be talking about various types of the clauses and how they are different from one another. That will help you to understand the sentence in a complete sense, and that will also help you in transforming one sentence into the another one. Now this transformation of sentence will help you specifically when we try to solve the questions like starters and connectors that are generally asked in the mains level examination. Now how would that happen? I will discuss everything about that in second part of this topic. Actually this is the one topic. I have divided this topic into two parts. Part one, this is the part one, and you will be getting the another second part very soon. Okay, now let's move to the topic directly. See students, ज्यावेळेस आपण एका सेंटेन्सच्या विषयी चर्चा करणार आहोत असं ज्यावेळेस आपण बोलतो, तर बघा सेंटेन्स हे आपल्याला लर्न करण्याची का बरं गरज आहे. ज्यावेळेस आपण खूप काही बोलतो किंवा ज्यावेळेस तुम्ही एखादा पॅसेज बघता किंवा ज्यावेळेस एसेज तुमच्या समोर असतात, तर तो एसे किंवा जो पॅसेज आहे तो मिळून बनलेला असतो पॅरेग्राफ्स. बरोबर, आता हे जे पॅरेग्राफ्स आहेत ते पॅरेग्राफ्स बनलेले असतात सेंटेन्सेस. तर मग मला हे म्हणायचं की जर आपला सेंटेन्स जो मायक्रो लेवलची अंडरस्टँडिंग आहे, म्हणजे मायक्रो लेवलला जर आपण प्रॉपर अंडरस्टँड केलं, तर आपण जी मायक्रो लेवलची अंडरस्टँडिंग म्हणजे पूर्ण जे आपण पॅसेज लिहिणार आहोत किंवा पॅसेज रीड करणार आहोत किंवा एक एसे लिहिणार आहोत, तर ही कम्प्लीट अंडरस्टँडिंग आपल्याला येऊन जाईल इझी पद्धतीला. तर त्यामुळे सेंटेन्स आयडेंटिफाय करणं आणि सेंटेन्स अंडरस्टँड करणं हे अगदी इम्पॉर्टंट बनून जातं त्या केस. नाव आता सेंटेन्स कडे बघूयात आपण की कुठलंही सेंटेन्स असतं आपल्या सर्वांना माहिती आहे. जसं गीतने सेंटेन्स दिलेलं आहे, अभिषेक हेल्प द बॉय, हे एक सेंटेन्स आहे. अभिषेकने त्या मुलाला मदत केली. आता सेंटेन्स असतं काय? सेंटेन्स असतो एक ग्रुप ऑफ वर्ड ज्यामध्ये सब्जेक्ट असतो आणि वर्ब सुद्धा असतो. म्हणजे जर सेंटेन्स बनायचं असेल तर सब्जेक्ट आणि वर्ब तर असायलाच पाहिजे की त्यामध्ये. तर एक असा ग्रुप ऑफ वर्ड ज्यामध्ये सब्जेक्ट आणि वर्ब असतो आणि तो ग्रुप ऑफ वर्ड स्वतःचा एक कम्प्लीट सेन्स, एक कम्प्लीट मिनिंग समोरच्याला एक्सप्रेस करत असेल, तर त्या केसमध्ये आपण अशा ग्रुप ऑफ वर्डला एक कम्प्लीट सेंटेन्स म्हणू. ओके, येस. आता मी आताच बोलताना तुम्हाला सांगितलं एक सेंटेन्स असतो ग्रुप ऑफ वर्ड. म्हणजेच काय? या सेंटेन्समध्ये वर्ड असणार. आणि तुम्हाला माहित असेल की इंग्लिश मधला कुठलाही जो वर्ड असतो तो पार्ट ऑफ स्पीच पैकी एक असणार आहे. तर त्यामुळेच मित्रांनो हे टॉपिक जेव्हा आपल्याला सेंटेन्सेसच्या बाबतीत जर का प्रॉपर इन्फॉर्मेशन कलेक्ट करायची असेल तर तुम्हाला जे सेंटेन्स मधले जे पार्ट असतात म्हणजे ते जे वर्ड्स असतील तर प्रत्येक वर्डचे पार्ट ऑफ स्पीच तुम्हाला माहीत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपण यानंतर जे टॉपिक वाईज व्हिडिओ तर घेऊच द्यावं, पण सध्या पुरतं मी तुम्हाला एक ऍडवाइस करेल की ज्या मुलांना पार्ट ऑफ स्पीच माहित नाही आहे तर त्यांनी प्रॉपर एक अगोदर एक ओव्हरऑल व्ह्यू त्या पार्ट ऑफ स्पीचचा घेणं खूप महत्वाचं आहे, जेणेकरून त्यांना एक प्रॉपर अंडरस्टँडिंग यामध्ये होईल. ओके, नाव लेट्स मूव टू द टॉपिक डायरेक्टली. हे बघा इथे मी एक सेंटेन्स दिलेलं आहे, अभिषेक हेल्प द बॉय. आता हे एक वाक्य आपण म्हणतोय, तर का बरं आपण या ग्रुप ऑफ वर्डला आपण वाक्य म्हणतोय? तर बघा अभिषेकने त्या मुलाला मदत केली. इथं बघा, इथे कम्प्लीट सेन्स येतोय आपल्याला. आता हा जो अभिषेक आहे, अभिषेक हा इथं कोण आहे? सब्जेक्ट आहे. मी कसं काय ओळखलं सब्जेक्ट आहे? तर मी इथे सांगतोच आपण सांगतोच तुम्हाला, पण सध्या बघा इथं बघा अभिषेक हेल्प द बॉय. हा जो हेल्प आहे हा का हा कोण आहे इथं? हा वर्कचा सेकंड फॉर्म आहे, म्हणजे तो मेन वर्क इथं आलेला आहे. आणि हा जो द बॉय आहे तो एक ऑब्जेक्ट आहे. या प्रकारचं कन्स्ट्रक्शन आपण बऱ्याच जणांनी बघितलेलं असेल. सेंटेन्सचं कन्स्ट्रक्शन वेगवेगळ्या प्रकारचं असतं हे आपण पुढच्या स्लाईड मध्ये बघणारच आहोत. ओके, पण सध्या आपण जसं सेंटेन्स बघतोय त्यामुळं सध्या आपण या सेंटेन्स कडे बघूया, हे सेंटेन्स कसं काय.
इथं मी बघित बोलत असताना म्हटलं की अभिषेक हेल्प द बॉय, अभिषेकने त्या मुलाला मदत केली. हे बघा यामध्ये वर्ब आहे आणि तुम्हाला सब्जेक्ट पण दिसला राईट. मग ज्या वाक्य ज्या असे ग्रुप ऑफ वर्ड ज्यामध्ये सब्जेक्ट ही आहे आणि वर्ब पण आहे आणि त्याचा कम्प्लीट सेन्स सुद्धा आहे, मीनिंग सुद्धा कम्प्लीट येतोय, तर अशा वर्डला सेंटेन्स म्हणतो ना, तर मग हे कम्प्लीट सेंटेन्स झालं. आणि एक लक्षात ठेवायचं कुठलंही सेंटेन्स आवाज असतं त्यानंतर एक फुल स्टॉप असतो राईट. येस, सो अभिषेक हेल्प द बॉय, अभिषेकने त्या मुलाला मदत केली, हे सेंटेन्स कम्प्लीट सेंटेन्स झालं. ओके, आता पुढे जाण्या अगोदर बऱ्याच जणांना सब्जेक्ट आयडेंटिफाय कसा करावा किंवा ऑब्जेक्ट कसा आयडेंटिफाय करावा याविषयी थोडी माहिती नसेल तर एक स्लाइट आयडिया ओव्हरव्ह्यू मी तुम्हाला देतो यामधून. हे बघा, दोन प्रकारचे सेंटेन्स किंवा दोन प्रकारच्या पद्धती आहेत आपण सब्जेक्ट आयडेंटिफाय करण्याच्या. ओके, ज्या तुम्हाला माहिती झालं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा सेंटेन्स असेल त्यामध्ये सब्जेक्ट आयडेंटिफाय करणं अगदी इझी होऊन जाईल. तर हे बघा, कुठलेही सेंटेन्स जर नॉर्मल सेंटेन्स असेल जसं की इथं दिलेलं आहे मी अभिषेक हेल्प द बॉय, या प्रकारचं जर सेंटेन्स असेल ज्या वाक्यामध्ये ऍक्शन आहे तर लक्षात ठेवा असं वाक्य ज्या वाक्यामध्ये ऍक्शन आहे जी की वर्ब या वर्डने सांगितलेली असते ती ऍक्शन जो कुणी करत असेल तो जो ऍक्शन करणारा असेल त्याला आपण सब्जेक्ट म्हणूया. एकदम सोपं म्हणजेच काय, असं वाक्य ज्या वाक्यामध्ये ऍक्शन आहे तर त्या वाक्यामध्ये जर आपल्याला आयडेंटिफाय करायचं असेल सब्जेक्ट तर जो कुणी ऍक्शन करत असेल तो कोण असतो सब्जेक्ट. आता या वाक्यामध्येच बघा तुम्ही, या वाक्यामध्ये ऍक्शन आहे हेल्पची म्हणजे मदत करण्याची, अभिषेकने हेल्प केली त्या मुलाला, तर ऍक्शन काय होती आहे मदत करण्याची ऍक्शन होती आहे बरोबर. तर कुणी केली ऍक्शन, अभिषेकने केली बरोबर. ऍक्शन कोण करतोय, अभिषेक करतोय, त्यामुळे आपण याला काय म्हटलं सब्जेक्ट म्हटलेलं बरोबर. पण काही सेंटेन्स असे असतात जसं की मी म्हटलं ही इज अ नाईस पर्सन. ओके, इथं मी म्हटलं ही इज अ नाईस पर्सन, तर या वाक्यामध्ये ऍक्शन होती आहे का मित्रांनो ते बघा. तो एक चांगला पर्सन आहे किंवा तो एक चांगला व्यक्ती आहे, इथं ऍक्शन करतोय का कोणी किंवा तो ऍक्शन करतोय का, नाही बरोबर. हे दोन सेंटेन्स बघायचे, अभिषेक हेल्प द बॉय, अभिषेकने मदत केली म्हणजे मदत करण्याची ऍक्शन झाली या वाक्यामध्ये, त्यामुळे आपण म्हणू शकतो की या वाक्यामध्ये ऍक्शन होती आणि जो ऍक्शन करणारा आहे तो कोण आहे सब्जेक्ट. पण या वाक्यामध्ये बघा मी म्हणतोय की ही इज अ नाईस पर्सन, तो एक चांगला व्यक्ती आहे, इथं ऍक्शन काही होती आपण बोलत नाहीये. इथं जो हा जो इज आलेला आहे तो वर्ब म्हणून आलेला आहे मित्रांनो, मेन वर्ब म्हणून आलेला आहे. ओके, आता तो मेन वर्ब म्हणून केव्हा आहे तो, सॉरी हेल्पिंग वर्ब कसा असेल किंवा मेन वर्ब कसा असेल हे आपण नंतर जेव्हा खास करून नंतर आपण बोलणार आहोत आपल्या वेगवेगळ्या पुढच्या पार्ट व्हिडिओच्या पार्ट मध्ये. तर सध्या पुढे तुम्हाला जे महत्वाचं आहे ते लक्षात ठेवा, हा जो इज आहे तो लिंकिंग वर्ब म्हणून आलेला आहे इथं. ओके, आणि लिंकिंग वर्ब जेव्हा येतो तर त्यानंतरचा जो पार्ट असतो त्याला आपण कॉम्प्लिमेंट म्हणतो. जसं आपण या सेंटेन्स मध्ये अभिषेक हेल्प द बॉय याला आपण ऑब्जेक्ट म्हटलं, तसंच आपण जे लिंकिंग वर्ब येतात म्हणजे अमेझॉन बीचे फॉर्म जे असतात ते जेव्हा मेन वर्ब म्हणून येतात अमेझॉन वॉज वेअर आणि बी बीइंग, तर त्या केसमध्ये तो त्या वर्बच्या नंतर जो पार्ट आलेला असतो तो जनरली काय असतो कॉम्प्लिमेंट म्हणतो आपण. कॉम्प्लिमेंट काय असतं याच्याविषयी आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बोलणारच आहोत, पण सध्या लक्षात हे ठेवायचंय जर असं वाक्य आलं ज्यामध्ये एक ऍक्शन नाहीये कुठलीच तर त्या वाक्यामध्ये आपल्याला सब्जेक्ट कसा आयडेंटिफाय करायचा. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये ऍक्शन नाहीये तर सिम्पल पद्धतीने लक्षात ठेवायचंय की ज्या वाक्यामध्ये आपण अशा प्रकारच्या वाक्यामध्ये ज्यामध्ये ऍक्शन नाहीये तर ज्याच्या विषयी आपण त्या वाक्यामध्ये बोलतोय तो कोण असतो सब्जेक्ट. आता बघा इथं आपण कुणाविषयी बोलतोय त्याच्याविषयी बोलतोय है ना, ही इज अ नाईस पर्सन, कोण एक चांगला पर्सन आहे, कोण एक चांगला व्यक्ती आहे तो है ना. येस, तर मग इथं कोण झाला, हा जो ही आहे ही हा झाला आपला सब्जेक्ट. मग दोन्ही प्रकारच्या वाक्यामध्ये आपल्याला सब्जेक्ट आयडेंटिफाय करणं अगदी सोपं झालं की आपण म्हणू शकतो बरोबर. पहिली गोष्ट ज्या वाक्यामध्ये ऍक्शन आहे तो जर सब्जेक्ट आयडेंटिफाय करायचा असेल जो ऍक्शन करतो तो सब्जेक्ट, आणि ज्या वाक्यामध्ये ऍक्शन नाहीये तर ज्याच्याविषयी आपण अशा प्रकारच्या वाक्यामध्ये बोलतो तो सब्जेक्ट बरोबर. वर्ब सर्वांना आयडेंटिफाय करणं अगदी इझी आहे कारण की सर्वांना माहिती आहे वर्ब हा ऍक्शन वर्ड असतो बरोबर. आता थोडा थोडक्यात आपण माहिती वगैरे हा जो ऑब्जेक्ट इथं मी म्हटलेला आहे तो ऑब्जेक्ट कसा असतो हे बघा. कुठल्याही वाक्यामध्ये जे जो वर्ब असतो तो ऍक्शन सांगतो आणि जो सब्जेक्ट आहे तो ऍक्शन करणारा असतो. मग लक्षात ठेवा सब्जेक्ट जी कुठली ऍक्शन करतो आणि त्याचा इम्पॅक्ट ज्यावर होणार असतो, किंवा आपण दुसऱ्या भाषेमध्ये आपण असं म्हणू शकतो ऍक्शन रिसिव्ह करणारा जो वर्ड असतो ना, ऍक्शन रिसिव्ह करणार ही हेल्प इथं अभिषेकने मदत केली तर ही कुणी रिसिव्ह केलेली आहे, त्या बॉयने रिसिव्ह केलेली आहे.
मग आपण असं म्हणू शकतो की सब्जेक्ट जी कोणती ऍक्शन करतो याचा त्याचा इम्पॅक्ट ज्यावर कुणावर होणार आहे तो कोण असणार आहे, सब्जेक्ट असणार आहे. किंवा इन अदर वे आपण असं म्हणू शकतो, ऍक्शन रिसीव्ह करणारा जो वर्ड असतो सेंटेन्स मधला तो असतो ऑब्जेक्ट. तर या केस मध्ये हा जो ऑब्जेक्ट आहे तो पुणे द बॉय आहे. ठीक आहे, तर हे तर झालं एक ओव्हरऑल स्ट्रक्चर की जे आपण एक नॉर्मल सेंटेन्स असतं. पण सेंटेन्सच्या वेगवेगळ्या स्ट्रक्चर विषयी बोलण्याबद्दल आपण एक स्लाईट आयडिया घेऊया की किती प्रकारचे आपल्याला सेंटेन्सेस बोलायचे, राईट. तर इथं बघा, मी पहिला टाईप दिलेला आहे की डिक्लेरेटिव्ह और असर्टिव्ह सेंटेन्स, बरोबर. आता ज्यावेळेस आपण डिक्लेरेटिव्ह आणि असर्टिव्ह सेंटेन्स विषयी बोलतो मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं आपण कसं आयडेंटिफाय करणार आहे की एखादा सेंटेन्स डिक्लेरेटिव्ह आहे किंवा असर्टिव्ह आहे, राईट. तर हे बघा, एक्झाम्पल वरून मला प्रॉपर समजेल. गीता सॅट इन अ कॉर्नर, गीता एका कॉर्नर मध्ये बसली. आता आपण ही एक फॅक्ट सांगितली की नाही, बरोबर. गीता त्या कॉर्नर एका कॉर्नर मध्ये बसली ही एक फॅक्ट आपण सांगितलेली. मग लक्षात ठेवायचं डिक्लेरेटिव्ह किंवा असर्टिव्ह सेंटेन्स जर का ओळखायचं आपल्याला, तर ते ओळखत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. म्हणजेच काय की या वाक्यामध्ये आपण कुठल्या फॅक्ट विषयी बोलत असतो किंवा आपण एखादं ओपिनियन स्वतःचं ओपिनियन सांगत असतो. ओपिनियन म्हणजे कशा प्रकारचं की म्हटलं राहुल इज माय फ्रेंड, मी म्हटलं राहुल हा माझा मित्र आहे. आता ही फॅक्ट असू शकते तेव्हा जर राहुलही मला मित्र मानत असेल. सध्या तर आपण ज्यावेळेस असं म्हणतो की राहुल हा माझा मित्र आहे, तर हे तर एक आपलं ओपिनियन झालं. मग अशा प्रकारचे सेंटेन्स सुद्धा आपण डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स मध्ये इन्वॉल्व्ह करू शकतो. म्हणजेच काय लक्षात ठेवायचंय, असे सेंटेन्स ज्यामध्ये आपण फॅक्ट विषयी बोलतोय किंवा आपण स्वतःच्या एक ओपिनियन मांडतोय, तर अशा प्रकारचे सेंटेन्स आपण डिक्लेरेटिव्ह किंवा असर्टिव्ह सेंटेन्स मध्ये त्याला इन्क्लूड करणार आहोत. तर याचं स्ट्रक्चर सुद्धा लक्षात ठेवायचं आपण. ते बघा, जसं प्रकारचं आपण अगोदर सेंटेन्स स्ट्रक्चर बघितलेलं सब्जेक्ट वर ऑब्जेक्ट, अगदी तशाच प्रकारचे सेंटेन्स डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स असणार आहे, राईट स्ट्रक्चर. हे बघा, गीता सॅट इन अ कॉर्नर, सॅट हा इथं वर्ब झाला आणि हा जो पार्ट आला इन अ कॉर्नर हा ऑब्जेक्टिव्ह पार्ट मध्ये, राईट. तर मग इथंही लक्षात ठेवायचे जे डिक्लेरेटिव्ह आणि असर्टिव्ह सेंटेन्स असणार आहे त्याचं स्ट्रक्चर सुद्धा सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट या पद्धतीनेच असेल, राईट. येस, आपण पुढे बघूया. नेक्स्ट पार्ट आहे जो इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचा. आता इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच तुम्हाला लक्षात आलं की क्वेश्चन्स. जसं की तुम्ही बघितलं असेल इंटरोगेशन, आता बघितलं की रिया चक्रवर्तीचं इंटरोगेशन केलं मुंबई पोलिसने, राईट. तर इंटरोगेशन म्हणजेच प्रश्न असतात. तर मग प्रश्न आपण कशा प्रकारचे प्रश्न विचारतो त्या प्रश्नांना आपण इंटरोगेटिव्ह सेंटेन्स कन्सिडर करणार. तर आपल्याला ते इंटरोगेटिव्ह म्हणण्यापेक्षा आपल्याला सर्व आपलं मत आपलं लक्ष असलं पाहिजे त्याच्या कन्स्ट्रक्शन कडे. हे बघा, ज्यावेळेस क्वेश्चन असतो तर त्याचं फॉर्मेशन कडे आपल्याला लक्ष द्यायचे. इथं बघा, मी म्हटलं की हाऊ आर यू, तुम्ही कसे आहात, कशाही प्रकारचे जे क्वेश्चन असतील ते इंटरव्ह्यू सेंटेन्स मध्ये. जसं की व्हॉट आर यू डुईंग, व्हॉट इज युअर नेम, व्हॉट डू यू लाईक, राईट. हे जे सर क्वेश्चन आहेत सर्व इंटरव्ह्यूटिव्ह क्वेश्चन इंटरव्ह्यूटिव्ह पार्ट मध्ये आपण त्याला इन्क्लूड करू शकतो. तर आपल्या सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात ठेवायचे. इकडे बघा, जेव्हा मी एखादा प्रश्न जेव्हा विचारणार आहे तर त्याचं स्ट्रक्चर कसं करतोय मी. इथं बघा, हाऊ हा काय झालेला आहे, क्वेश्चन एक क्वेश्चन वर्ड झालेला आहे, राईट. त्यानंतर काय आलेलं आहे, हेल्पिंग वर्ड. आर हा काय, हेल्पिंग वर्ड. आणि नंतर आपण सब्जेक्टचा पार्ट दिलेला आहे, बरोबर. मग लक्षात ठेवायचंय मित्रांनो, ज्यावेळेस असा एक प्रश्न आपल्याला विचारायचा असेल की ज्याचं उत्तर आपल्याला येस किंवा नो मध्ये अपेक्षित नाही, हे बघा दोन प्रकारचे क्वेश्चन असतात हे तुम्हाला माहिती आहे. एक असा प्रश्न ज्याचं उत्तर तुम्हाला येस किंवा नो मध्ये द्यायचंय आणि एक असा प्रश्न ज्याचं उत्तर आपण येस किंवा नो मध्ये देत नाही. तर मग जर आपल्याला असा प्रश्न विचारायचा आहे की ज्याचं उत्तर आपल्याला येस किंवा नो मध्ये अपेक्षित नाहीये, तर त्या प्रकारचा कुठलाही प्रश्न असेल आणि जर त्याचं कन्स्ट्रक्शन आपल्याला करायचं असेल तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं की त्याची जी कन्स्ट्रक्शनची जी सुरुवात आहे ती नेहमी अशीच झाली पाहिजे. जसं की क्वेश्चन वर्डने म्हणजे ज्याही शब्दाने आपल्याला प्रश्न विचारायचा आहे तो शब्द आपण अगोदर मांडायला पाहिजे, त्यानंतर त्या वाक्यात येणारा हेल्पिंग वर्ड आणि नंतर सब्जेक्ट आणि वाक्य संपल्यानंतर आपल्याला क्वेश्चन मांडायचं, म्हणजे आपला तो क्वेश्चन प्रॉपर होऊन जाईल. आणि येस नो टाईपचे क्वेश्चन म्हणजे कसे, जसं की मी म्हटलं की डू यू नो मी म्हटलं डू यू नो मी, तू मला ओळखतो का, किंवा आर यू हॅपी, एक सिंपल प्रश्न आर यू हॅपी, ओके. हे दोन्ही जे प्रश्न आहेत मित्रांनो, या दोन्ही प्रश्नाचं उत्तर आपण येस किंवा नो मध्ये देणार आहोत.
आहे ना, तर मग लक्षात ठेवायचे असे प्रश्न ज्याचं उत्तर आपण येस किंवा नो मध्ये देणार आहोत त्याच्या कन्स्ट्रक्शन कडे लक्ष द्या. इथं बघा आर किंवा डू हा जो हे जे आहे ते काय झालेलं आहे, हेल्पिंग वर्ब आहे बरोबर, हेल्पिंग वर्ब आहे. आणि त्यानंतर हा जो यू कोण आहे, सब्जेक्ट. मग लक्षात ठेवायचंय की ज्यावेळेस आपण येस नो टाईपचे प्रश्न विचारणार आहोत तर त्याची सुरुवात आपण नेहमी हेल्पिंग वर्ब आणि सब्जेक्टने करणार आहोत, राईट. आणि सेंटेन्सच्या शेवटी आपल्याला क्वेश्चन मार्क्स द्यायचे, राईट. मग दोन्ही प्रकारचे क्वेश्चन मग ज्याचं उत्तर येस नो टाईप मध्ये असो किंवा नसो, तर दोन्ही प्रकारचं कन्स्ट्रक्शन आपल्याला इथं समजलेलं आहे बरोबर. येस. नाऊ लेट्स मूव टू द अनदर टाईप ऑफ सेंटेन्स, दॅट इज इम्परेटिव्ह सेंटेन्स. ओके, आता इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, अगदी सिंपल पद्धतीने लक्षात ठेवायचे. इम्परेटिव्ह सेंटेन्स मध्ये असे सेंटेन्सेस ज्यामध्ये आपण कुणाला कमांड दिलेली असेल, ऑर्डर दिलेली असेल किंवा रिक्वेस्ट केलेली असेल. फॉर एक्झाम्पल इथं बघा, इथे मी म्हटलेलं आहे फॉरगिव अस, किंवा आपण बोलताना म्हणतो प्लीज फॉरगिव अस. आता फॉरगिव तुम्हाला सर्वांना समजलं की फॉरगिव म्हणजे माफ, आपण म्हणतो की प्लीज मला माफ करा. तर या केस मध्ये आपलं वर्ग हा समजला आणि हा ऑब्जेक्टिव्ह पार्ट आहे बरोबर. काही जण म्हणतील सर इथं सब्जेक्ट तर मिसिंग आहे, राईट, सब्जेक्ट तर नाही दिलेला. पण हे बघा लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळेस आपण इम्परेटिव्ह सेंटेन्स बोलतो तर त्या केस मध्ये बऱ्याच वेळेस आपण काय करतो, जो सब्जेक्ट आहे तो अज्युम करतो. बघा फॉर एक्झाम्पल मी म्हटलं की प्लीज फॉरगिव अस, तर हे वाक्य आपण कुणाला म्हणतोय, की जो आपल्या समोर असेल त्याच व्यक्तीला आपण म्हणतोय की मला माफ कर बरोबर. तर त्यामुळे या वाक्यामध्ये सब्जेक्ट हा आपण काय केलेला आहे, अजून केलेला आहे, राईट, जो की सध्या या केसमध्ये आपण यू आहे असं म्हणू शकतो. पण आपण तो जो सब्जेक्ट आहे त्याचा उल्लेख करत नाही आपण इम्परेटिव्ह सेंटेन्स मध्ये असतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं आपण असे वाक्य जसे की फॉरगिव अस, हेल्प मी, किंवा आपण जेव्हा कमांड गो देअर, सिट डाऊन, ओके, बी सीटेड, या प्रकारचे जे वाक्य असणार आहे ते सर्व काय असणार आहे, इम्परेटिव्ह सेंटेन्स असणार, राईट. येस. त्यानंतर बघा एक छोटा पार्ट असतो सेंटेन्सच्या टाईपचा जो म्हणजे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. आता एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजे काय असतात, सोप्या पद्धतीने की असे वाक्य ज्यामध्ये आपण आश्चर्यकारक भाव व्यक्त करणार आहोत, म्हणजे जिथं आपल्याला आश्चर्य दाखवायचं आहे खूप मोठं, आणि किंवा आपल्याला जर खूप सॉरोफुल गोष्टी एक्सप्रेस करायच्या असतील, सॉरो एक्सप्रेस करायचं असेल, त्या केसमध्ये सुद्धा आपण एक्सक्लेमेटरी वाक्यांचा यूज करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आश्चर्य आश्चर्य एक्सप्रेस करायचं तुम्हाला, आपण काय म्हणतो की व्हॉट अ ग्रेट मॅच इट वॉज. इथं मी दिलं की व्हॉट अ ग्रेट मॅच इट वॉज, की काय जबरदस्त मॅच होती ती. आपण असं म्हणतो की हे आपण जे बोललेलं असतो ते आश्चर्य व्यक्त करत असताना बोलतोय, तर त्यामुळे आपण याला एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असं म्हणू शकतो. लक्षात ठेवायचं एक्सक्लेमेटरी सेंटेन्स ज्यावेळेस एंड होतं त्याच्या शेवटी हा एक्सक्लेमेटरी मार्क्स असायलाच पाहिजे, तर आणि तरच ते एक्सक्लेमेटरी सेंटेन्स व्हायला पाहिजे, राईट. आता एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आपण बोलत असताना असं म्हणतो की फॅन्टॅस्टिक, आपण बोलताना म्हणतो की फॅन्टॅस्टिक, वेल डन, किंवा आपण सॉरोफुल गोष्टी म्हणताना की हाऊ सॅड इट वॉज, ओके, अशा प्रकारचे सेंटेन्स असतील त्या सर्व सेंटेन्सला आपण एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस म्हणतो, राईट. तर हे झालं एक कम्प्लीट, एक प्रॉपर व्ह्यू, एक ओव्हरव्ह्यू झाला सेंटेन्सच्या टाईप. आता आपण बघूया सेंटेन्सच्या स्ट्रक्चर्स कडे, की कशा प्रकारचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स असतात सेंटेन्सचे, त्याकडे आपण बघायचं, ठीक आहे. तर पहिली स्ट्रक्चर आपण बघूया की असं सेंटेन्स असतं बऱ्याच वेळेस ज्यामध्ये फक्त सब्जेक्ट असेल आणि वर्ब असेल बरोबर, आणि तरी सुद्धा एक कम्प्लीट त्या वाक्याचा एक कम्प्लीट मिनिंग एक्सप्रेस होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं की काही सेंटेन्स असे असतील त्यामध्ये सब्जेक्ट असेल आणि वर्ब असेल, एक्स्ट्रा आपण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देण्याची सुद्धा गरज नाही. बघा हे वाक्य, रोहन इज डान्सिंग, रोहन इज डान्सिंग. इथं रोहन हा सब्जेक्ट आहे, डान्स कोण करतोय, ऍक्शन जो करणार असतो तो सब्जेक्ट असेल, आणि इज हे हेल्पिंग वर्ब आहे आणि डान्सिंग हे मेन वर्ब आहे बरोबर, तर आपण याला वर म्हणू शकतो बरोबर. येस. तर मग रोहन इज डान्सिंग जिथं सब्जेक्ट आणि वर्ब आहे याचा अर्थ सुद्धा आपल्याला कम्प्लिटली समजतोय, रोहन डान्स करत आहे. एवढं फक्त सब्जेक्ट आणि वर्ब असून सुद्धा काही वाक्यांचा कम्प्लीट अर्थ होतो, जसं की या वाक्यामध्ये आपण बघितलं. नेक्स्ट वाक्य बघायचं आहे आपल्याला की समथिंग हॅपन, ओके, ते हॅपन काय इथं वर्ब आहे, राईट, आणि काहीतरी घडलं म्हणजे हा सब्जेक्ट आहे, ओके, आपण काहीतरी या गोष्टीविषयी बोलतोय, सो दॅट इज सब्जेक्ट, राईट. तर काहीतरी घडलं आपण याचा तर कम्प्लीट सेन्स आला ना आपल्याला, ओके, येस. त्यामुळे आपण काय म्हणतोय की सब्जेक्ट आणि वर्ब एवढा पार्ट असून सुद्धा काही सेंटेन्स आपला कम्प्लीट मिनिंग एक्सप्रेस करतात, त्या कॅटेगरीला आपण सब्जेक्ट आणि वर्बच्या कॅटेगरीमध्ये म्हणू शकतो. एक दुसरी कॅटेगरी आहे स्ट्रक्चरची, ती सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट, आणि ही जनरली कॉमन आहे, सर्वांना जनरली माहिती आहे, फॅमिलीयर सर्वजण आहेत,
आपण लास्ट लेक्चर सुद्धा सॉरी लास्ट जे एक्झाम्पल बघितलं होतं अभिषेक हे द बॉय हे सुद्धा सब्जेक्ट वर ऑब्जेक्ट या प्रकारचे स्ट्रक्चर होतं. तर इथं आपण बघूयात ही प्लेज चेस. तर या वाक्यामध्ये एक ऍक्शन होती आहे प्लेज म्हणजे खेळण्याची. तर हा कोण झाला ऍक्शन सांगणारा शब्द कोण असतो तो असतो वर बरोबर. आणि कोण ऍक्शन करत आहे तर ही हा कोण झाला सब्जेक्ट जो ऍक्शन करतो तो कोण असतो सब्जेक्ट असतो. आणि ज्याच्या वर त्या ऍक्शनचा इम्पॅक्ट होणार आहे किंवा सब्जेक्ट ज्या जी ऍक्शन जी करतोय तो रिसीव्ह करणार ती ऍक्शन रिसीव्ह करणारा वर्ड कोण असतो तो असतो ऑब्जेक्ट बरोबर. तर तुम्हाला एक समजलं की या वाक्यामध्ये ही हा सब्जेक्ट झाला तिची ऍक्शन खेळायची तो वर्ब होता आणि ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट आपल्याला बऱ्याच जणांना आयडेंटिफाय करता येत नसेल. तर मी एकदा परत तुम्हाला सांगितलंय की वाक्यामध्ये जी ऍक्शन होते ती ऍक्शन जो रिसीव्ह करतो किंवा वाक्यामध्ये ऍक्शनचा इम्पॅक्ट ज्यावर होतो तो कोण असतो ऑब्जेक्ट. जसं की या वाक्यामध्ये ही प्लेज चेस तो खेळतो काय चेस. तर या ऍक्शन ऍक्शनचा इम्पॅक्ट या चेस वर होतोय. तर आपण काय म्हणू शकतो चेस काय आपला ऑब्जेक्ट आहे राईट. सो ही प्लेज चेस तो चेस खेळतो या वाक्यावरून सुद्धा आपल्याला कम्प्लीट सेन्स मिळालेला आहे. ओके तर अशाच प्रकारचं आपण दुसरं वाक्य बघूया रिया वाज फायटिंग विथ सुशान राईट. रिया वाज फायटिंग विथ सुशान. तर रिया सुशांत सोबत फाईट करत होती आपण असं म्हणू राईट. सो रिया हे काय झालं कोण फाईट करत होतं ऍक्शन बघा हे जे वाज आहे इथं हेल्पिंग वर्ब आहे राईट आणि हा जो फायटिंग आहे इथं मेन वर्ब आहे. तर या दोन्ही मिळून आपण त्याला वर्त म्हणू शकतो ना राईट. आणि हा जो नंतरचा पार्ट आहे आपण त्याला ऑब्जेक्टिव्ह पार्ट असं कन्सिडर करणार आहे. हे बघा रिया वॉज फायटिंग विथ सुशांत ऍक्शन कुठली होती फाईट करण्याची कोण फाईट करत होतं रिया म्हणजे ही रिया सब्जेक्ट झाली वॉज फायटिंग हा वर्ब आहे आणि सुशांत ऍक्च्युअली ऑब्जेक्ट आहे पण त्याच्यासोबत प्रिपोजिशन आली त्यामुळे त्याला आपण ऑब्जेक्टिव्ह फ्रेज आपण म्हणू राईट. येस तर हे तुम्हाला समजलं. तिसरा टाईप आहे सेंटेन्सचा किंवा स्ट्रक्चर सेंटेन्सचं स्ट्रक्चर तिसरं स्ट्रक्चर आहे की सब्जेक्ट वर्ब आणि कॉम्प्लिमेंट. आता बघा आतापर्यंत आपण बघितलं सब्जेक्ट मध्ये सेंटेन्स मध्ये सब्जेक्ट आणि वर्ब होता सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट होता. आता पुढचा जो काही सेंटेन्सचा प्रकार असा असणार आहे ज्यामध्ये ऑब्जेक्ट नसेल मित्रांनो आणि ऑब्जेक्टच्या ऐवजी काय असणार आहे कॉम्प्लिमेंट असणार. तर कॉम्प्लिमेंट म्हणजे काय की ऍडिशनल इन्फॉर्मेशन ओके टू ऍड म्हणजे कॉम्प्लिमेंट असतं ओके येस. सो इथं वाक्यामध्ये बघा दिस पेन इज नाईस. तर या वाक्यामध्ये आपण बोलतोय कशाविषयी या पेनविषयी. अगोदर सुरुवातीला मी सब्जेक्ट आयडेंटिफाय करत असत कसा करायचं हे सांगत असताना नाही तुम्हाला सांगितलं की ज्या वाक्यामध्ये ऍक्शन नाहीये त्या वाक्यामध्ये जर आपल्याला सब्जेक्ट आयडेंटिफाय करायचं असेल तर ते वाक्य आपण ज्याच्याविषयी बोलतोय तो जो असतो तो सब्जेक्ट असतो. तर या वाक्यामध्ये आपण कोणाविषयी बोलतोय या पेनविषयी बोलतोय. तर हा काय झाला आपला दिस पेन हा आपला काय झाला सब्जेक्ट झाला बरोबर येस. आणि हे जे इज आहे इथे हेल्पिंग वर्ड म्हणून आलेलं नाही मित्रांनो हे म्हणून काय आलेलं आहे मेन वर्ड म्हणून आलेलं आहे राईट. हा काय झाला वर्ड राईट. आता हे जे नाईस आहे ते ऑब्जेक्ट आहे का तर नाही. हे बघा इथं आपण कुठली ऍक्शन होती का लक्षात ठेवा जर ऍक्शन असेल तरच ऑब्जेक्ट असेल ना राईट. तर इथे ऍक्शनच होत नाहीये तर इथे ऑब्जेक्ट येण्याचा काही प्रश्न येत नाही राईट. तर मग तुम्हाला हेही माहिती आहे आपल्याला कॉम्प्लिमेंटचे जर का सेंटेन्स ओळखायचे असतील तर लक्षात ठेवायचं हे जे इज आहे म्हणजे बीचे फॉर्म असणारे जे पण काही वर्ड्स असतील ॲम इज आर वाज वेअर हे जर तुम्हाला मेन वर्ड म्हणून काम करताना दिसत असतील वाक्यामध्ये तर त्या वाक्यामध्ये ऍक्शन होत नाहीये आपण त्या सब्जेक्ट विषयी जस्ट इन्फॉर्मेशन सांगत असतो. जसं आपण या पेन विषयी माहिती सांगतोय दिस पेन इज नाईस हा पेन चांगला आहे आपण एवढंच सांगतोय राईट. आपण आयडेंटिफाय केलं की हा जो काय झाला याच्याविषयी माहिती सांगतोय तर हा सब्जेक्ट झाला ओके आणि तो पेन कसा आहे नाईस तो पेन चांगला आहे म्हणजे या सब्जेक्ट विषयी आपण ऍडिशनल इन्फॉर्मेशन सांगतोय ना. मग लक्षात ठेवायचं जे ऍडिशनल इन्फॉर्मेशन असते त्या ऍडिशनल इन्फॉर्मेशनला आपण काय म्हणतो कॉम्प्लिमेंट म्हणतो राईट. तसं जे दुसरं सेंटेन्स आहे सॉरी इट वॉज अ नाईस मूवी इट वॉज अ नाईस मूवी. हे बघा ती एक चांगली मूवी होती. तर कोणती ती आपण याच्याविषयी बोलतोय त्या मूवीविषयी बोलतोय. हा जो इट काय झालेला आहे तो सब्जेक्ट झालेला आहे वाज काय आलेला तो मेन वर्ब म्हणून आलेला आहे आणि इथं जसं की इथं ऍक्शन परत नाही आलेली आहे वाज हा काय वर्ब राईट. आणि हा जो पार्ट आहे पुढचा तो पार्ट जो काय तो काय सांगतो आपल्याला कशाविषयी बोलतोय आपण इथे ऍक्शन होतीये का नाही तर आपण त्या मूवीविषयी बोलतोय ती कशी मूवी होती इट वॉज अ नाईस मूवी ती एक चांगली मूवी होती असं आपण बोलतोय. त्यामुळे हा जो पार्ट आहे त्याला आपण काय म्हटलं पाहिजे त्या पार्टला आपण काय म्हटलं कॉम्प्लिमेंट म्हटलं राईट. हे काय झालं कॉम्प्लिमेंट ओके. सो आय होप तुम्हाला समजलं असेल.
की असे वाक्य ज्या वाक्यामध्ये ऍक्सेंट नाहीये आणि जो ज्यामध्ये बीचा फॉर्म हा मेन वर्ड म्हणून आलेला आहे त्यानंतरचा जो पार्ट असतो तो कॉम्प्लिमेंट म्हणून आलेला असतो जो की सब्जेक्ट विषयीच इन्फॉर्मेशन सांगत असतो. अशा प्रकारचे पण काही सेंटेन्स स्ट्रक्चर असतात. ओके, त्यानंतर आपण पुढे बघूयात अजून पण काही स्ट्रक्चर्स आहेत त्याकडे लक्ष ठेवायचे आपल्याला. ओके, येस, इथं बघा काही सेंटेन्स असे पण असतील ज्यामध्ये सब्जेक्ट असेल, वर्ब असेल आणि ऍडवर्बियल असेल. आता लगेच आपल्याला वाटतं की ऍडवर्बियल म्हणजे काय. हे मित्रांनो, ऍडवर्बियल अजून काही वेगळं नसून हे काय असतं की एक प्रिपोजिशनल फ्रेज असेल. ऍडवर्बियल हे प्रिपोजिशनल फ्रेज असू शकते. ओके, किंवा ते स्वतः एक ऍडवर्ब असेल. ओके, असं लक्षात ठेवायचं. ओके, म्हणजे काय, जिथं ऑब्जेक्ट नाहीये. बरेच सेंटेन्स असे असतात की जिथं तुम्हाला माहिती आहे काही सेंटेन्स तर फक्त सब्जेक्ट आणि वर्ब म्हणून येणार आहे आणि त्याच्या पुढची जी इन्फॉर्मेशन आहे म्हणजे ती कॉम्प्लिमेंट असायलाच पाहिजे किंवा ती तो ऑब्जेक्ट असायलाच पाहिजे असं काही नाहीये. ओके, इथं बघा या वाक्यामधून तुम्हाला समजेल प्रॉपरली. ही इज ऑन द वे, तो त्याच्या मार्गावर आहे आपण असं म्हणतोय. राईट, येस, ही इज ऑन द वे. राईट, तर इथं ही जो आहे तो काय झालेला आहे, सब्जेक्ट. बरोबर, आणि इज हे मेन वर्ब म्हणून आलेलं आहे. इज हे काय आलेलं आहे, मेन वर्ब म्हणून आलेलं आहे, मेन वर्ब. राईट, आणि आपल्याला माहितीये हा जो नेक्स्ट पार्ट आहे जरी ते ऍक्शनच झालेली नाही आपण त्याच्या विषयी माहिती सांगतो. ही इज ऑन द वे, तो त्याच्या मार्गावर. ही इज ऑन द वे असं आपण बोलतोय तर आपण इथे ऍक्शन तर काही करत नाहीये. राईट, इज ऑन द वे. राईट, तर इथं लक्षात ठेवायचे हा जो पार्ट आहे जिथं आपल्याला बघतोय आपण ऑन हे प्रीपोजिशन आहे आणि द हे आर्टिकल आहे आणि वे हे इथं नाऊन म्हणून आलेले ऑब्जेक्टिव्ह नाऊन. राईट, ते लक्षात ठेवायचे. मग असे सेंटेन्स ज्या वाक्यामध्ये सब्जेक्ट आहे आणि वर्ब आहे आणि त्या सब्जेक्ट विषयी आपण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगतोय जसे की आपण कॉम्प्लिमेंट मध्ये सांगितलेली, याला एक तुम्ही कॉम्प्लिमेंटही म्हणू शकता. पण इथं जसं की मी म्हटलं की प्रिपोजिशनल फ्रेज म्हणून आलेले आहे तर त्याला आपण ऍडवर्बियल म्हणून सुद्धा कन्सिडर करू शकतो. राईट, तर एक लक्षात ठेवायचं जसं आपलं कॉम्प्लिमेंट होतं तशाच प्रकारचं एक स्ट्रक्चर आहे. पण इथे फक्त डिफरन्स काय होता की आपण काय म्हटलंय की हे प्रिपोजिशनल फ्रेज मध्ये आलेलं आहे त्यामुळं आपण त्याला एक ऍडवर्बियल म्हणू. राईट, किंवा त्याच्या विषयी जस्ट मध्ये तो कसा आहे आपण असं नाही म्हणत आहे. बघा, कॉम्प्लिमेंट मध्ये आपण सब्जेक्ट कसा आहे याच्याविषयी सांगतो आणि या वाक्यामध्ये डिफरन्स लक्षात ठेवा. मी काय म्हणतोय, ही इज ऑन द वे, तो त्याच्या मार्गावर आहे असं बोलतोय. तर त्यामुळे लक्षात ठेवायचं आपण याला काय म्हटलंय, ऍडवर्बियल म्हटलंय, जे की एक प्रिपोजिशनल फ्रेज आहे. राईट, पुढचं एक वाक्य बघायचं, दे आर नियर बाय. आता आपण त्यांच्याविषयी तर माहिती सांगतोच आहे पण ते कसे आहेत, हाऊ दे आर, ते असं आपण म्हणत नाहीये. तर इथं आपला सब्जेक्ट तर दे झाला, आर हा वर्ब आहे. राईट, आणि नियर बाय हा एक्स्ट्रा वर्ब वर्ड आहे. राईट, पण याच्या ह्या नियर बाय ना आपण ते कसे आहेत, जसं आपण म्हटलं होतं की ही इज नाईस, तो कसा आहे तर तो चांगला आहे त्यामुळे आपण त्याला कॉम्प्लिमेंट म्हटलं होतं. यालाही तुम्ही कॉम्प्लिमेंट म्हणू शकता पण हे बघा त्यामध्ये डिफरन्स आहे की अगोदरच्या वाक्यामध्ये आपण म्हटलं होतं ही इज अ नाईस बॉय, की तो एक चांगला मुलगा आहे. तर तो कसा मुलगा आहे आपण हे सांगत होतो त्यामुळे आपण त्याला कॉम्प्लिमेंट म्हटलं होतं. पण इथं बघा, इथं मी सेंटेन्स थोडं वेगळं लिहिलेलं आहे की दे आर नियर बाय, ते आहेत आपल्या आजूबाजूला आहेत. तर त्यामुळे आपण म्हणतो हे नियर बाय काय झालं, ऍडवर्ब आहे ना, तर त्याला आपण ऍडवर्बियल म्हणून सुद्धा कन्सिडर करतो. ऍक्च्युली हे ऍडवर्बियल दुसरं काही नसून ही फक्त एक सेंटेन्स कम्प्लीट करण्यासाठी जी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली असते ती इन्फॉर्मेशन म्हणजे ऍडवर्बियल आपण कन्सिडर करतो. सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे काय, वाक्य बऱ्याच केसमध्ये सब्जेक्ट आणि वर्ब याने सुद्धा कम्प्लीट अर्थ आपल्याला देतं. राईट, पण त्याच्यासाठी आपल्याला ऍडिशनल इन्फॉर्मेशन कधी कधी द्यायची असते तर ती जी ऍडिशनल इन्फॉर्मेशन असते ती आपण ऍडवर्बियल फॉर्म मध्ये देत असतो. तर त्यामुळे आपल्याला हे लक्षात ठेवायचं असं सुद्धा एखादं कन्स्ट्रक्शन असतं. आणि अजून एक पाचव्या टाइपचं कन्स्ट्रक्शन आहे ज्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं की सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट परत एक ऑब्जेक्ट असतो, ऑब्जेक्टचा ऑब्जेक्ट असं आपण म्हणू शकतो त्याला. तर मग हे वाक्य कसे असतात ते बघा. ओके, रोहित गेव मी अचे, अगोदर आपण सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट मध्ये आपण बघितलं होतं, अगोदरच्या सेंटेन्स मध्ये बघितलं होतं आपण की जसं की अभिषेक अभिषेक हेल्प द बॉय है ना. तर इथं अभिषेक हा काय होता, सब्जेक्ट होता, हेल्प हा वर्ब होता आणि द बॉय काय होता, ऑब्जेक्ट होता. राईट, असं एक कन्स्ट्रक्शन होतं आपण अगोदर बघितलं. बरोबर, आणि इथं एक कन्स्ट्रक्शन आहे बघा, रोहित गेव मी अचे,
रोहितने मला चेक दिला राईट. तर इथं डिफरन्स लक्षात ठेवताना लक्षात ठेवायचं आपल्याला आता ऑब्जेक्ट आयडेंटिफाय करायचा आहे आणि आपल्याला जो इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे तो पण आयडेंटिफाय करायचा आहे. रोहित गेव मी अ चेक. तर जसं आपण ऑब्जेक्ट लक्षात ठेवत असताना बघितलं होतं की जो सब्जेक्ट असतो तो जी ऍक्शन करणार आहे तो ऍक्शन जी ऍक्शन करतो त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट ज्यावर होतो तो कोण असणार आहे आपला डायरेक्ट ऑब्जेक्ट असणार आहे. इथं मी म्हणतोय की रोहित गेव मी अ चेक. रोहितने मला चेक दिला बरोबर. रोहितने काय दिलं मला चेक दिला. तर आपल्याला माहितीये रोहितने मला दिलं काय चेक त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट त्या चेकवर होतोय. तर आपण काय म्हणू शकतो इथं हा जो चेक आहे हा काय झाला इथं डायरेक्ट ऑब्जेक्ट झालेला आहे. ओके येस. आणि चेक कुणाला दिला तर मला दिला तर हा झाला काय इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. मी इथं काय झालेला आहे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. मग ते लक्षात ठेवायचंय असं सुद्धा काही वाक्य असतात ज्यामध्ये ऑब्जेक्ट असतो आणि त्या ऑब्जेक्टचा सुद्धा दुसरा ऑब्जेक्ट असणार. फक्त आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची ते आयडेंटिफाय कसं करायचं. पुढच्या वाक्यामध्ये अजून लक्षात येईल तुम्हाला ही बॉट रितू अ गिफ्ट. ओके ही बॉट आता त्याने ऍक्शन सब्जेक्ट त्याने काहीतरी विकत घेतलं त्याने आणलं काहीतरी राईट राईट. तर आणलं हा जो काय झाला तो वर्ब आहे. इथं ऍक्शन झाली ही बॉट ही एक ऍक्शन झाली. त्याने काय आणलं आयडिया डायरेक्ट ऑब्जेक्ट कसं आयडेंटिफाय करणार आहे त्याकडे लक्ष द्या. ही बॉट त्याने आणलं काय आणलं त्याने गिफ्ट आणलं. तर गिफ्ट हे काय झालं मित्रांनो हे झालं डायरेक्ट ऑब्जेक्ट बरोबर येस. ओके आता आपण बोलताना काय म्हटलो ही बॉट रितू गिफ्ट. त्याने आणलं काय गिफ्ट कुणासाठी आणलं ते रितूसाठी. मग रितू इथं काय झालेलं आहे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. ओके इनडायरेक्ट ऑब्जेक्ट लक्षात ठेवा मित्रांनो. इथं तुम्हाला बऱ्याच इथं दिसतंय की दोन ऑब्जेक्ट इथं दिलेले आहेत पण एक ऑब्जेक्ट असतो डायरेक्ट ऑब्जेक्ट आणि दुसरा ऑब्जेक्ट असतो इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. तर आपल्याला डायरेक्ट ऑब्जेक्ट काय आहे आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्ट काय आहे यामधला डिफरन्स आयडेंटिफाय करणं इम्पॉर्टंट होतं. तर मग जर आपल्याला डायरेक्ट आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आयडेंटिफाय करायचं असेल हे तर तुम्हाला समजलेच असेल या सेंटेन्स वरनं. जसं की एक अजून एक एक्झाम्पल बघू आपण. आय विल सेंड यू द मनी. ओके आय विल सेंड यू द मनी. आय हा सब्जेक्ट आहे सेंड करण्याची ऍक्शन आहे म्हणजे काय झालं वर्ब झालं. मी सेंड करेल काय सेंड करेल डायरेक्ट ऑब्जेक्ट जर फाइंड करायचं तर ते लक्षात ठेवायचं. ऍक्शनचा डायरेक्ट इम्पॅक्ट कशावर व्हायला लागला. ओके ते आपण चेक करायचं म्हणजे आपल्याला डायरेक्ट ऑब्जेक्ट समजून येईल. आय विल सेंड यू द मनी. मी तुला सेंड करेल काय मनी. हा काय झाला डायरेक्ट ऑब्जेक्ट. ओके हँड रायटिंग थोडी लक्षात ठेवायची आहे कारण की आपण पेन ना लिहितो या कम्प्युटरवरच्या ठीक आहे डायरेक्ट. आता आय विल सेंड काय सेंड करेल मी मनी. तर हा काय झाला ऑब्जेक्ट डायरेक्ट ऑब्जेक्ट झाला. मनी कुणाला सेंड करेल मी तर तुला यू. हा काय झाला मग इनडायरेक्ट ऑब्जेक्ट राईट इनडायरेक्ट सॉरी इथं आपल्याला लक्षात ठेवायचं हा काय झाला इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. ऍक्च्युली हा पेन वर्क करत नाही प्रॉपरली तर ठीक आहे तुम्हाला लक्षात ठेवायचं समजलं असेल तुम्हाला प्रॉपरली. तीन वाक्य होते रोहित गेव मी अ चेक. रोहितने मला चेक दिला तर आपण आयडेंटिफाय कसं केलं व ऑब्जेक्ट कसं आयडेंटिफाय केलं आपण. रोहितने मला दिलं रोहितने दिलं काय चेक. तर त्याचा इम्पॅक्ट डायरेक्टली चेकवर झाला म्हणून तो काय झाला डायरेक्ट ऑब्जेक्ट झाला. कुणाला दिलं तर मला दिलं हा काय झाला इनडायरेक्ट ऑब्जेक्ट झाला. तसं दुसऱ्या वाक्यामध्ये आपण बघितलं ही बॉट रितू अ गिफ्ट. त्याने बाय केलं काय बॉट काय आणलं त्याने काय परचेस केलं त्याने गिफ्ट परचेस केलं. तर मग तो गिफ्ट काय झाला डायरेक्ट ऑब्जेक्ट झाला. कुणाला कुणाला दिलं ते कुणासाठी ते गिफ्ट आणलं रितूसाठी. मग रितू काय झाला त्या गिफ्टचा इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. तसंच आपण दुसऱ्या तिसऱ्या वाक्यामध्ये बघितलं आय विल सेंड मी सेंड करेल काय सेंड करेल मनी सेंड करेल. मग आपण इथं म्हणू शकतो मनी हा काय झाला डायरेक्ट ऑब्जेक्ट झाला. आणि कुणाला सेंड करेल मनी आपण इथं म्हटलेलं आहे की यू तुला. तर हा तू यू काय झालेला आहे तो सॉरी इनडायरेक्ट ऑब्जेक्ट झालेला आहे ठीक आहे येस. थोडा इथं पे वर्क करत नाही आहे तर त्यामुळे तुम्ही अंडरस्टँड करून घ्यायचे. ओके तर मित्रांनो या प्रकारचे आपण सेंटेन्सचे स्ट्रक्चर्स तर बघितले. ओके हा जो पार्ट होता आपण आजच्या पार्टमध्ये एवढ्याच गोष्टी कन्सिडर करणार होतो. उद्याच्या पार्टमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आपण त्यामध्ये म्हणजे जो नेक्स्ट पार्ट येणार आहे त्या नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला फ्रेजेस काय असणार आहेत त्यानंतर फ्रेजेस क्लॉजेस काय असणार आहेत आणि वेगवेगळ्या क्लॉजेसचे टाईप्स आणि त्या क्लॉजेसचं कन्वर्जन या सर्व गोष्टी आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत थँक्यू अँड गॉड ब्लेस यू ऑल.